जळगाव जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असून जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी पत्रकार परिषदेत 11 मार्चच्या रात्रीपासून 15 मार्चच्या सकाळपर्यंत म्हणजे शुक्रवारी शनिवारी आणि रविवारी जनता कर्फ्यू असणार आहे अशी माहिती दिली. मान्य पालकमंत्री महोदय किंवा इतर सन्मान्य लोकप्रतिनिधींशी चर्चा करून त्यांच्या निर्देशानुसार आपण ह्या जनता कर्फ्यूसाठी जी नियमावली आज जाहीर केलेली आहे, अत्यावश्यक बाबी आणि विशेषतः MPSC ची जी परीक्षा आहे त्याला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही अशा पद्धतीनंच हा जनता कर्फ्यू असणार आहे. अंमलबजावणी करत असताना जळगाव शहर मनपा क्षेत्रापुरता हा जनता कर्फ्यू असणार आहे, त्यात सगळ्यांनी योग्य पद्धतीनं सहकार्य करावं. दिनांक 11 तारखेला रात्री 8 वाजतापासून ते दिनांक 15 मार्चला सकाळी 8 वाजेपर्यंत अर्थात 12, 13 आणि 14 हे 3 दिवस शुक्रवार शनिवार रविवार हे 3 दिवस आपला तो जनता कर्फ्यू असणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव नगर परिषदेच्या 14 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. वरणगाव नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांची शुक्रवारी कोरोना चाचणी करण्यात आली होती. या चाचणीचे अहवाल आज दुपारी सोमवारी प्राप्त झाले. त्यात नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागातील तब्बल 14 कर्मचाऱ्यांचे अहवाल पॉझिटिव्ह आल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कोरोना अपडेट्स. जळगाव जिल्ह्यात आज 605 नवीन कोरोना बाधित रुग्ण आढळले असून जळगाव शहरात 205 नवीन कोरोना बाधित रुग्ण आढळले आहे. एकनाथ खडसे ED चौकशीला सहकार्य करत असतील तर त्यांच्यावर अटकेची कारवाई कशासाठी असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने ED ला विचारला आहे. जमीन घोटाळा प्रकरणी ED कडून खडसेंना नोटीस बजावण्यात आली आहे आणि त्यांची एकदा चौकशी देखील करण्यात आली आहे. दरम्यान जोपर्यंत सुनावणी सुरू आहे तोपर्यंत अटकेची कारवाई करू नये यासाठी खडसेंनी कोर्टात धाव घेतली होती आणि ED आपल्या अधिकारांचा गैरवापर करत असल्याचा आरोप देखील यावेळी त्यांच्या वकिलांकडून करण्यात आला होता असा युक्तिवाद त्यांनी कोर्टात केलेला आहे. भुसावळ विभागातील सर्व स्टेशनमधून उत्तर पश्चिम रेल्वेसाठी तसेच बरणपूर स्थानकावर जाण्यासाठी आता कोविड चाचणी बंधनकारक करण्यात आली असून कोरोना अहवाल निगेटिव्ह आल्यानंतरच रेल्वे प्रवाशांना गाडीत प्रवास दिला जाणार आहे. शिवाय प्रवाशांनी प्रवासाच्या 72 तासाआधी RT-PCR निगेटिव्ह रिपोर्ट सोबत बाळगावा असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है.